नमस्कार मित्रांनो. विज्ञान कट्टाच्या याच्यावरती आपण नवीन कोर्स लॉन्च करतोय, बेसिक्स ऑफ सायन्स. या बेसिक्स ऑफ सायन्स कोर्स मध्ये तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील इयत्ता 5वी पासून 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी. इम्पॉर्टंट टॉपिक्स जे आहेत त्याच्यावरती हे लेक्चर्स असतील. होमी बाबाच्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल. त्याचबरोबर NSTS ची परीक्षा आणि सायन्स ऑलिम्पियाडची परीक्षा ज्यासाठी तुम्ही सर्व लोक फॉर्म भरतात, त्या सायन्स ऑलिम्पियाड्स, NSTS, होमी बाबा या तीनही परीक्षांसाठी हा कोर्स उपयोगी पडेल. मागच्या वर्षी हा कोर्स बेसिक्स ऑफ सायन्स म्हणून होमी बाबाच्या परीक्षांसाठी फक्त घेतला होता, पण त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. त्याच्यामुळे तो थोडासा एक्सपांड करतोय, थोडासा मोठा करतोय आणि एका वेगळ्या नवीन स्वरूपामध्ये तो तुमच्यापर्यंत घेऊन येतो. तर विज्ञान कट्टाच्या आपल्या ऍपवरनच तुम्हाला हा कोर्स परचेस करता येईल, हा कोर्स घेता येईल. याच्यामध्ये 5वी पासून 10वी पर्यंतच्या बहुतेक मोस्ट ऑफ द इम्पॉर्टंट टॉपिक्स वरती लेक्चर्स असतील. ते मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये असतील आणि तुम्ही ते पूर्ण वर्षभरासाठी ते तुम्हाला अवेलेबल असतील. म्हणजे असं नाही की तुम्ही आता बघितलं आणि परत नाही बघू शकणार, असं नाही. कितीही वेळेस तुम्ही ते लेक्चर्स बघू शकतात. आणि याच्या बरोबर फक्त लेक्चर्सच नाही तर वीकली डाऊट सॉल्व्हिंग सेशन सुद्धा असतील. म्हणजे प्रत्येक आठवड्याला तुम्हाला काही शंका असतील, काही प्रश्न असतील, नक्कीच येतील. अभ्यास करताना येतील, परीक्षा जवळ येईल तसे आणखीन जास्त येतील. तर त्याच प्रश्नांची आणि समस्यांची आणि शंकांची तुमच्या निरसन करण्यासाठी प्रत्येक आठवड्याला आपण भेटणार आहोत रविवारी. आणि त्या वर्गामध्ये आपण तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते सर्व क्लिअर करणार आहोत. याचबरोबर म्हणजे फक्त रेकॉर्डेड क्लासेस, डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स एवढंच नाही, तर या टॉपिक्स जे तुमचे याच्यामध्ये कव्हर केले जातील त्या टॉपिक्स वरती ऑब्जेक्टिव्ह टेस्ट सुद्धा असतील. म्हणजे तुमची लेक्चर्स होईल, तुमचा स्टडी होईल, डाऊट सॉल्व्हिंग मध्ये तुमचं रिव्हिजन होईल आणि टेस्ट मध्ये तुमची प्रॅक्टिस सुद्धा होईल. तर हा असा इन्क्लुझिव्ह कोर्स आहे. होमी बाबाच्या परीक्षेसाठी आहे, त्याच्यानंतर NSTS च्या परीक्षेसाठी, सायन्स ऑलिम्पियाडच्या परीक्षेसाठी. आता याच्यामध्ये दोन ग्रुप्स केलेत, एक ग्रुप ए आणि एक ग्रुप बी. ग्रुप ए आहे तो 5वी, 6वी आणि 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. ग्रुप बी 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. हे फक्त याच्यासाठी की कुणी कोणत्या ग्रुप जॉईन करावा किंवा कुणी कोणत्या ग्रुपची लेक्चर्स बघावीत याच्यासाठी. लेक्चर्स ग्रुप ए आणि ग्रुप बी सर्व ओपन टू ऑल असतील. जे लोक कोर्स परचेस करतील त्यांना 5वी पासून 10वी पर्यंतचे सर्व लेक्चर्स अवेलेबल असतील. फक्त आपण फोकस ठेवायचा की आपण कुठल्या परीक्षेसाठी तयारी करतोय. ग्रुप ए 5वी, 6वी आणि 7वी, मग ते होमी बाबा 6वीचे विद्यार्थी किंवा NSTS देणारे 5वी, 6वी, 7वीचे सर्व विद्यार्थी, सायन्स ऑलिम्पियाडचे 5वी, 6वी, 7वीचे विद्यार्थी ग्रुप ए चे लेक्चर्स बघू शकता. ते त्याच टॉपिक्स वरच्या देतील. त्याच्यानंतर ग्रुप बी जो असेल तो ग्रुप बी 8वी, 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी असेल. त्या ग्रुप बी मध्ये होमी बाबाच्या परीक्षेचे विद्यार्थी जे 9वीला असतील, NSTS च्या परीक्षेचे विद्यार्थी जे 8वी, 9वी आणि 10वीला असतील आणि सायन्स ऑलिम्पियाड जे 8वी, 9वी आणि 10वीच्या सायन्स ऑलिम्पियाड साठी असतील ते सर्व विद्यार्थी ग्रुप बी चे लेक्चर्स बघू शकतात. त्याचबरोबर याच्यामध्ये वीकली डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स, ऑब्जेक्टिव्ह टेस्ट हे सर्व मॅटर उपलब्ध आहे. स्टडी मटेरियल असतील, हळूहळू नोट्स पण अवेलेबल होतील. आणि हा जो कोर्स आहे हा पूर्णपणे विज्ञान कट्टाच्या ऍपवरच चालेल. त्याचे काही लेक्चर्स, काही स्निक पिक्स तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक लेक्चरचे सुरुवातीचे 2 मिनिटं ते तुम्ही बघा आणि नंतर हवं तर तुम्ही कोर्स जॉईन करा, असं काही नाहीये. तो पहिले 1-2 मिनिटं तुम्हाला सर्वांना ओपन असतील. हे जे इंट्रोडक्शन आहे हे सर्वांना ओपन असेल आणि मग हवं तर तुम्ही तो परचेस करू शकता. परचेसची प्राइस जी आहे किंवा या कोर्सची जी प्राइस आहे ती साधारणपणे 999 रुपये आहे. 999 रुपयांमध्ये तुम्हाला हे सर्व नोट्स असतील, क्लासेस असतील, टेस्ट असतील, वीकली डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स असतील, हे सर्व अवेलेबल आहे. लॉन्च होतोय कोर्स 15 एप्रिल 2022 ला. 15 एप्रिल 2022 ते 20 एप्रिल 2022 म्हणजे सुरुवातीचे 5-6 दिवस या कोर्सवरती डिस्काउंट सुद्धा आहे. एक साधारण 200 रुपीजचं डिस्काउंट आहे. त्याच्यामुळे हा कोर्स तुम्हाला जवळपास 899 रुपयामध्ये पडेल. तर तुम्ही तो परचेस करा आणि
अभ्यास करा आणि परीक्षेला पास व्हा. ओके, सो थँक्यू व्हेरी मच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विज्ञान कट्टाच्या युट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.